नमस्कार, माझी माईमध्ये आज मी तुम्हाला आमच्या बागेत घेऊन आली आणि बागेमध्ये हे मधाचं पोळं लागले आणि ह्याच्या आधी मी तुम्हाला दाखवलं होतं ते मधाचं पोळं जास्वंदाच्या झाडावर लागलेलं तेच पोळं आता एवढं मोठं झाले आणि आम्ही आता ते काढणार आहे आणि हे पोळं काढण्यासाठी आमच्या शेजारचे दादा आलेत। ह्याच्या आधी आमच्या बागेमध्ये खूप अशी पोळे आली होती मधाचे, तर ते त्यांनीच काढले आणि आता पण आम्ही त्यांनाच बोलवले। तर आता आपण बघूया ते कसं काढतायत ते मधाचं पोळं आणि त्याच्यानंतर मग मी ते मध कसा काढायचा आणि ते राहिलेल्या मधाचं जे शिल्लक असतं त्याच्यापासून मेन कसं बनवायचं ते पण मी करणार आहे। तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। पिलं तयार होतं मध असते। कसं काढायचं ते काढून निघाला काय सगळा का नाही? हे ह्याच्यात नाही का काय? नाही काय मग खराब हे मध्ये साठून खावं लागलं। होय, पण असं खायचं का? ही चांगलं आहे का? म्हणजे एवढाच निघाला का आता? हा बघा आपला मध एवढा निघालाय आणि आता हा गोळा आहे ह्याच्यापासून मी मेण तयार करणार आहे आणि मी हे मध आता सगळा गाळून घेणार आहे आणि एका बाटलीमध्ये तो भरून ठेवणार आहे। तर मी घेते आता गाळून हा मध। आता आपला बघा मध झालाय गाळून आणि आपला मध हा एवढा निघालाय, हा नैसर्गिक मध आहे। तर आता आपण हा गोळा निघालाय त्याच्यापासून आता मेण तयार करायचे। आता मी ह्या गोळ्याचे बघा असे छोटे छोटे तुकडे करून घेते। आपण ह्या तुकड्यापासूनच मेण तयार करायचे। तर आता झालेत बघा माझे छोटे छोटे तुकडे करून। आता आपण एक पातेलं घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचंय, एक अर्धा एक पेला घालायचा आणि त्याच्यावरती फडकं बांधून घ्यायचे। कॉटनचं फडकं बांधायचं, चांगलं असं व्यवस्थित फिट्ट बांधायचं की जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती वितळलेलं मेण टाकलं की ते पसरवता येईल, अशा पद्धतीने बांधून घ्यायचं। तर मी आता बघा बांधून घेते। आता झालंय बघा माझं हे बांधून, असंच बांधायचं एकदम फिट्ट। आता बघा मी हा भाजी आपण घेतो तो चमचा घेतलाय आणि त्याच्यामध्ये हे तुकडे केलेले टाकलेत आणि त्याच्यावरती एक चमचा तेल घातले आणि एक चिमूटभर हळद घातली आणि हा मी मुद्दा मोठा चमचा घेतलाय की जेणेकरून आपल्याला तो गॅसवर ठेवला ना की आपला हात असा व्यवस्थित धरता येईल आणि आपल्याला ते भाजणार नाही। मी आता काय गॅसवर ठेवते आणि एका चाकून ते असं व्यवस्थित हलवते। हे सारखं हलवायचं म्हणजे मग ते खाली करपत नाही, ते वितळेपर्यंत सारखं असं हलवत राहायचं, अजिबात असं हात थांबवायचा नाही, नाहीतर मग ते खाली करपतं। तर आता मी हे सारखं हलवून त्याला पातळ करून घेते, मेण वितळवून घेते। आता आपलं बघा मेण वितळायला लागले हळूहळू। हे मेण वितळलं की असं पिवळं पिवळं दिसतं, जोपर्यंत आपलं हे सगळं पिवळं पिवळं दिसत नाही तोपर्यंत असं हलवायचं। तर आता बघा आपलं पिवळा पिवळा वरती असा फेस यायला लागलाय। आता हे बघा सगळीकडे पिवळं पिवळं असं दिसायला लागलंय, म्हणजे आता आपलं मेण हे होत आले। तर आता आपण याला सगळीकडून पिवळा फेस येईपर्यंत असं हलवत राहायचे। आता आपलं मेण बघा होतच आले। आता बघा सगळीकडे असं पिवळं पिवळं दिसायला लागले, म्हणजे आता आपलं मेण हे तयार झाले। तर आता आपण हे मेण काढून घेऊयात, पण जे फडकं बांधलेलं भांड होतं त्याच्यावरती हे ओतून घेऊया।
आता मी हे मेन ओतून घेते ह्या फडक्यावरती आणि आता आपण हे गाळून घेऊया। आता हे जे पिवळं दिसते ते आपलं मेन तयार झाले। आता मी हे गाळून घेते आणि असं चांगलं असं त्याला दाबून दाबून त्याला गाळायचं, म्हणजे मग ते खाली मेन जातं आणि हा वरती चोथा राहतो। आता ह्या चोथ्याचा आपल्याला काहीच उपयोग नाहीये। आता जे आपलं मेन होतं ते खाली गाळलं गेले पाण्यामध्ये। तर आता आपण बघूया ते किती मेन तयार झाले ते। आता मी हे गाठ मारली होती या फडक्याला, ती काढून घेते। आता बघा आपल्याला खाली मेन दिसेल, हे काही पिवळं पिवळं जे दिसतंय ते मेन तयार झाले। आता मी ह्या मेनाचा गोळा तयार करून घेते। एकदम असं मऊ मऊ पिवळसर बघा मेन तयार झाले। तर असा हा आमच्या बागेतील मधाचे पोळे आणि त्यापासून बनवलेले हे मेन। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।